नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अस्मिताने आता सचिनला फोन केलेला असतो. तर सचिन तिला मूर्ख बनवत असतो की मीटिंग मध्ये आहे आणि माझं काम चालू आहे. खरं तर तो साक्षीच्या घरी आलेला असतो. तर अस्मिता सचिनला म्हणते की आज माझे आई बाबा आपल्या आईला भेटायला येणार आहेत. त्याच वेळी तिथे आता साक्षी येते आणि ती सचिनला व्हिडिओ कॉलवर बोलताना बघते. ती विचार करू लागते की याची ऑनलाईन मीटिंग आहे की कोणाशी व्हिडिओ कॉलवर बोलतोय. तर आता हेच पाहण्यासाठी आता साक्षी जवळ येते. पण मात्र सचिन हा तिच्यापेक्षा जास्त हुशार असतो. सचिन लगेच ऑफिसमधल्या मुलीला फोन करून तिच्याशी कामाबद्दल बोलू लागतो. त्याचमुळे साक्षीला कळतच नाही की तो अस्मितासोबत बोलत होता. खरं तर सचिनलाही माहिती नाहीये की साक्षी अस्मिताला ओळखते आणि दोन्ही कुटुंबामध्ये किती मोठा वाद सुरू आहे. सचिन देखील फ्रॉडच आहे आणि तो एकाच वेळी साक्षी आणि अस्मिता दोघांची फसवणूक करत आहे. साक्षी गेल्यानंतर सचिन विचार करू लागतो की बरं झालं मी लगेच कॉल स्विच केला, नाहीतर आता पकडलोच गेलो असतो. तर मित्रांनो, आता हे खूप भयानक असणार आहे. जेव्हा हे सत्य समोर येईल तेव्हा सगळं पाहणं रंजक आहे.